वेलकम टू सीझन बाय सिद्धार्थ. आज मी तुम्हाला दाखवतोय ग्रनोला. ग्रनोला सध्या खूप पॉप्युलर झालं आहे, सगळीकडे मिळते, खूप हेल्दी आहे. ब्रेकफास्टला सगळेजण ग्रनोला खात आहेत. पण असं वाटतं खूप फॅन्सी आहे, खूप डिफिकल्ट आहे. व्हेरी व्हेरी सिम्पल आणि रिअली व्हेरी हेल्दी टू ईट. लेट अस सी हाऊ टू मेक ग्रनोला ॲट होम. सो ग्रनोला बनवायला आपण इथे घेतलेले आहेत ओट्स, आणि या ओट्समध्ये आता आपण बाकीचे हेल्दी गोष्टी घालणार आहोत. इथे आहे माझ्याकडे चॉप केलेले नट्स, ह्याच्यामध्ये बदाम, काजू आणि पिस्ते, हे सगळे अनसॉल्टेड घेतलेले आहेत मी. हे घालतोय. त्याचबरोबर मी ह्याच्यात घालतोय असॉर्टेड सीड्स. ह्याच्यामध्ये सनफ्लावर सीड्स आहेत, ह्याच्यामध्ये मेलन सीड्स आहेत आणि पंपकिन सीड्स आहेत. हे 3 टाईपचे सीड्स आपण ह्याच्यात घालणार आहोत. थोडंसं मीठ, चिमूटभर. फ्लेवरिंगसाठी आपण ह्याच्यात घालतोय दालचिनीची पावडर. आपण त्याला अजून एक फ्लेवर देतोय. आपण ऑरेंजची झेस्ट ह्याच्यामध्ये घालणार आहोत, ओनली द झेस्ट. ग्रनोला बऱ्याच प्रकारचे असतात, त्यामुळे जर तुम्हाला चॉकलेट ग्रनोला बनवायचं असलं तर यू कॅन पुट कोको पावडर इन टू दिस. तुम्हाला पीनट बटरसुद्धा याच्यात घालू शकतो किंवा आपण शेंगदाणेसुद्धा याच्यात घालू शकतो जर हवं असलं तर. ग्रनोलाचे बार्ससुद्धा बनतात, म्हणजे अशा वड्या किंवा तसे आपण म्हणतो तसं सुद्धा बनतं. पण आपण जे ग्रनोला बनवतोय हे एक लूज ग्रनोला आहे. यात आता आपल्याला अजून घालायचे आहेत हे ड्रायफ्रूट्स, ह्याच्यामध्ये बेदाणे आणि क्रॅनबेरीज. पण हे मी आत्ता घालणार नाही, कारण आता आपण हे ग्रनोला बेक करणार आहोत. यात आता मी घालतोय मध आणि ऑलिव्ह ऑइल. आता हे सगळं आपल्याला एकत्र मिक्स करायचं आहे. म्हणजे जो ऑलिव्ह ऑइल आहे आणि जे मध आहे हे त्या सगळ्या ओट्सला, ड्रायफ्रूट्सला, आपल्या सीड्सला हे सगळं कोट झालं पाहिजे. या प्रकारे. जर आपल्याला ओट्स नसेल खायचं तर यू कॅन सबस्टिट्यूट दॅट विथ राजगिरा. राजगिरा सुद्धा खूप हेल्दी असतो, आणि काही लोकांना ओट्स म्हणजे खायचे नसतात किंवा दे डोंट थिंक दॅट इट इज सो हेल्दी, सो यू कॅन ऑल्सवेज सबस्टिट्यूट दॅट आणि यूज राजगिरा इन्स्टेड ऑफ दॅट. ओके, हे याचा छान मिक्स झालं. इथे मी एक अवनचा बेकिंग ट्रे घेतला आहे, त्याच्यावरती मी एक पार्चमेंट पेपर लावलेला आहे. माझा पार्चमेंट पेपर जो आहे हा एक साईडला असा ग्लॉसी आहे. जर आपल्याकडे तसा नसला तर ह्याच्यावरती थोडंसं ऑलिव्ह ऑइल अजून घालायला लागेल तुम्हाला, जेणेकरून हे जेव्हा आपण बेक करू तेव्हा ते त्या पेपरला चिकटणार नाही. आता हे आपलं जे ग्रनोलाचं मिक्सचर आहे मायनस द ड्राईड फ्रूट्स, हे आपण आता ह्याच्यात घालतोय. आता हे घालून झालं की मी चांगलं याला पसरणार आहे, म्हणजे ते इव्हनली बेक होईल. आता आपण ह्याला बेक करतोय अवनमध्ये 150 डिग्रीला. ह्याला अबाउट एक अर्धा तास लागणार आहे. सो आपण एक 20 मिनिटानंतर साधारण बेक झाल्यानंतर आपले हे जे ड्राईड जे फ्रूट्स होते, क्रॅनबेरी आणि बेदाणे, हे त्या स्टेजला आपण घालणार आहोत, म्हणजे ते छान ज्युसी राहतील. हे बघा 20 मिनटं झाले आणि हे आता छान टोस्ट झालेले आहेत, पण हे अजून 10 मिनटाचं आपलं बेकिंग बाकी आहे. आता हे या स्टेजला मी असं जरा ह्याला मूव्ह करतोय, वर खाली करतोय, म्हणजे जी वरची टोस्टेड बाजू आहे ती खाली येईल आणि खालची अनटोस्टेड बाजू जी आहे ही वर येईल. ओके, आणि आता आपण आपले हे जे ड्राय फ्रूट्स होते हे याच्यामध्ये घालणार आहोत. आणि घालून झालं की त्याला सुद्धा चांगलं मिक्स करा. परत ते इव्हनली स्प्रेड करा आणि फॉर द लास्ट जे 10 मिनिट्स बाकी आहेत त्याला आता याला परत आपण बेक करूया.
सो 30 मिनिटांनी आपला ग्रॅनोला तयार झालेला आहे. आता हे थंड झालं की हे अजून क्रिस्पी असं छान होणार आहे. पण ते आपल्याला असं हलक्या हाताने वर खाली असं करून हे सगळं पेपरला चिकटू द्यायचं नाही आहे. हे असं त्याला लूजन आउट करायचं. हे थंड झालं की तुम्ही एका एअरटाईट डब्यामध्ये हे सहज स्टोअर करू शकता आणि रोज सकाळी हे ब्रेकफास्टला तुम्ही खाऊ शकता. आपण याचं टेस्टिंग करूया आणि याचा फीडबॅक तुम्हाला देऊया. सो ग्रॅनोला तयार झालं आहे. अतिशय हेल्दी अँड आय एम शुअर यू मस्ट हॅव लाईक दिस. हे खायला माझ्याकडे इथे फ्रूट योगर्ट आहे, पण तुम्ही थंड दुधामध्ये हे खाऊ शकता किंवा प्लेन योगर्टमध्ये सुद्धा हे खाऊ शकता. त्याच्यावरती तुम्ही बेरीज घालू शकता, थोडे फ्रूट्स घालू शकता, यु नो. सो देर आर व्हेरियस वेज इन हाऊ यू कॅन कन्झ्युम ग्रॅनोला. आपण जसं मी सांगितलं तसं लूज ग्रॅनोला बनवलं आहे. हाच आपण एका असं सेट करून याचे केक्स किंवा अशा वड्यासुद्धा आपण करू शकतो, विच आर कॉल्ड ग्रॅनोला बार्स, विच आर करंटली अवेलेबल व्हेरी इझिली इन द मार्केट. सो दिस इज हाऊ यू मेक ग्रॅनोला अँड आय होप यू मेक दिस आणि ह्याची फीडबॅक तुम्ही आम्हाला नक्की कळवा. आणि हे रेसिपी आवडली असली तर ही नक्की घरी करून बघा. ओके, सो दिस इज हाऊ आय एम गोइंग टू ईट द ग्रॅनोला विथ berry yogurt. Let's see how this is. It is really nice. It is crunchy. The perfume of the orange जे आपण घातलेलं ते आणि सिनेमन त्याचा एक मस्त त्याला स्मेल आहे. आणि योगर्ट ऑफकोर्स बेरीचं असल्यामुळे त्याची स्वतःची टेस्टसुद्धा याच्यात आलेली आहे. पण जर तुम्हाला जस्ट ग्रॅनोला हवा असलं तर यू कॅन हॅव इट विथ मिल्क लाईक आय सेड. इट्स अमेझिंग. प्लीज मेक इट ॲट होम अँड शेअर युअर फीडबॅक अँड कीप वॉचिंग सीझन बाय सिद्धार्थ.